उद्या एनडीए सरकारच्या तिसऱ्या कार्यकाळातील पहिला अर्थसंकल्प. अर्थमंत्री निर्मला सीतारामन अर्थसंकल्प सादर करणार. टॅक्स सूट पासून ते पेन्शनपर्यंत मोठ्या घोषणांची शक्यता. शरद पवारांसोबतच्या चर्चेनंतर मुख्यमंत्री शिंदे आणि उपमुख्यमंत्री फडणवीसांमध्ये भेट. शिंदे फडणवीसांमध्ये तासभर चर्चा झाल्याची माहिती. आरक्षणावर शिंदे पवारांमध्ये दीड तास चर्चा. विधानसभेआधी जाती अखेर निर्माण होऊ नये यासाठी चर्चा झाल्याची माहिती. सर्वपक्षीय बैठकीचं पुन्हा निमंत्रण देऊ, शिंदेचं आश्वासन. आजच्या भेटीत आरक्षणावरच चर्चा होती की दंगली लावण्याबाबत होते ते माहीत नाही. पवार शिंदेच्या भेटीवर जरांगेंचा निशाणा. मराठ्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी दोघांकडे वेळ नसल्याची टीका. शहांच्या पवारांवरील टीकेच्या प्रश्नावर अजितदारांचा नो कॉमेंट. शरद पवार भ्रष्टाचाराचे सर्वात मोठे सरदार असल्याची अमित शहांची टीका. शहांच्या पवारांवरील आरोपांवर अजितदारा सावध. काहीतरी तथ्य असल्याशिवाय अमित शहा बोलणार नाही. मंत्री धनंजय मुंडेंचा भाजपच्या सुरात सूर. गोपीनाथ मुंडेंचा पुतळा बनवू नको. धनंजय मुंडेंनी मला घरी बोलावून दम दिला होता. शरद पवार गटाचे प्रवक्ते नितीन देशमुखांचा गंभीर आरोप. शरद पवारांच्या मदतीला धावले दादांचे दोन आमदार. भाजपने पवारांवर जास्त बोलू नये अन्यथा विधानसभेत फटका बसू शकतो. दादांचे आमदार विलास नांडेंचं अण्णा बनसोडेंची नाराजी. शरद पवारांविषयी इतकीच कळवळ होती तर मग दादांसोबत का आलात? शरद पवारांची बाजू घेऊन बोलणाऱ्या दादा गटाच्या आमदारांना प्रवीण दरेकरांचा सवाल. मी पण येवल्यात जाऊन उपोषणाला बसतो मग भुजबळांना कळेल गर्दी काय असते आणि झळ कशी बसते. जरांगेंचा इशारा. सगळे सोयरे अध्यादेशाविरोधात सर्वपक्षीय बैठकीत आक्षेप. निर्णय घाई गडबडीनं घेता येणार नाही. जरांगेंनी उपोषण मागे घेऊन सरकारला वेळ द्यावा. मंत्री शंभूराज देसाईंची विनंती. आरक्षणाचा लाभ घेणाऱ्या विद्यार्थ्यांना मोठा दिलासा. जात वैधता प्रमाणपत्र सादर करण्यासाठी 6 महिन्यांच्या कालावधीपर्यंत मुदत. पुढील निवडणुका शिंदेच्या नेतृत्वात. 15 वर्ष शिंदेच मुख्यमंत्री राहतील असं फडणवीस म्हणाले. भाजपाचं सरकार येण्याच्या शहांच्या वक्तव्यानंतर खासदार नरेश भस्केंचा दावा. उद्धव ठाकरे महाराष्ट्राचे नवीन मोहम्मद जिन्ना. ठाकरे मुस्लिमांच्या आणि मुस्लिम ठाकरेंच्या प्रेमात. मनसेच्या प्रकाश महाजनांचं वक्तव्य. इतके वर्ष शेतात लपून होता तसंच राहा. प्रमोद महाजनांमुळे आम्ही तुमचा आदर करतो. ठाकरे गटाच्या चंद्रकांत खैरेंचा मनसेच्या प्रकाश महाजनांवर पलटवार. विधान परिषदेत क्रॉस व्होटिंग करणाऱ्या आमदारांचं विधानसभेचं तिकीट कापलं जाण्याची शक्यता. उद्या दिल्लीतील काँग्रेसच्या उच्चस्तरीय बैठकीत चर्चा होणार. बाळासाहेब थोरात नाना पटोले सत्तेत नाहीत. सत्तेमधील व्यक्तीच काम करू शकतात. मुख्यमंत्र्यांनी अतिक्रमणाची कारवाई थांबवली. काँग्रेस आमदार हिरामण कोसकर यांची प्रतिक्रिया. देवेंद्र फडणवीसांनी 20 आमदार फोडल्यात. देवेंद्र फडणवीसांना अटक करा. अमित शहांनी फडणवीसांची चौकशी करावी. खासदार संजय राऊतांची मागणी. विरोधक आल्यास योजना बंद होतील. माहितीला सरकारमध्ये कायम ठेवा. योजना सुरू राहतील हा दादाचा वादा. उपमुख्यमंत्री अजित पवारांचं आश्वासन. ही योजना बंद होणार नाही त्यात सुधारणा करून आणखीन वाढवून देऊ. जयंत पाटलांनी अजितदारांचा दावा फेटाळला तर लोकसभेतील पराभवानंतर माहितीला योजना आठवल्याचीही टीका. मंत्रालयातील टॉयलेटमधील बेसिनमध्ये कपबशी धुतल्याचा प्रकार उघडकीस. मंत्रालयातील 5व्या मजल्यावरील टॉयलेटमध्ये शिपायाने कपबशी धुतली. वारणा कृष्णा कोयना अंबा नदीच्या पाणी पातळीत वाढ तर कोल्हापुरातील पंचगंगा नदीनेही इशारा पातळी ओलांडली. चंद्रपुरात अजूनही पूरस्थिती कायम. उबा नदीच्या पुरामुळे शेतीचं मोठं नुकसान. तेजस चौखुंडे नावाच्या युवकाने ड्रोनद्वारे घेतली पुराची दृश्य. अतिवृष्टीमुळे झालेल्या नुकसानीचे पंचनामे करण्याचे राज्य सरकारचे आदेश. 33%पेक्षा जास्त नुकसान झालेल्या शेतीचे वस्तुनिष्ठ पंचनामे करून विभागीय आयुक्तांमार्फत सादर करण्याच्या सूचना.